नमस्कार मित्रांनो, वन अँड ओनली मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तुम्हाला दम्याचा त्रास आहे का? तुम्हाला सतत धाप लागते का? तुम्हाला श्वास घेताना त्रास होतो का? जर मित्रांनो ह्यापैकी तुम्हाला कोणताही त्रास होत असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. कारण मित्रांनो आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एक असा घरगुती उपाय पाहणार आहोत, जो उपाय जर तुम्हाला दम्याचा त्रास असेल किंवा श्वसनासंबंधी इतर कोणतीही समस्या उद्भवली असेल तर ती कमी करण्यासाठी हा उपाय खूप उपयोगी पडणार आहे. तर यासाठी मित्रांनो तुम्ही ह्या व्हिडिओला पूर्णपणे पहा. मित्रांनो हा उपाय ज्या लोकांना दम्याचा त्रास आहे त्या लोकांनी जर 3 महिने केला तर मित्रांनो तुम्हाला असलेला दमा हा पूर्णपणे नाहीसा होईल. आणि मित्रांनो ज्या लोकांना फुफ्फुसाची इतर कोणतीही समस्या उद्भवली असेल तर तीही देखील या उपायाने पूर्णपणे नाहीशी होईल. तर मित्रांनो हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, दररोज सकाळी उठल्यानंतर 1 ग्लास दूध घेऊन त्या दुधामध्ये 2 ते 3 लसणाच्या पाकळ्यांची बारीक पेस्ट तयार करून टाकायचे आणि ते दूध तुम्ही गॅसच्या साहाय्याने उकळून घ्यायचं आहे आणि नंतर ते दूध थंड झालं की तुम्ही हळूहळू पिऊन टाकायचं आहे. मित्रांनो हा उपाय तुम्ही सलग 5 ते 10 दिवस करायचा आहे. यामुळे मित्रांनो तुम्हाला असलेले श्वसनासंबंधीचे आजार हे पूर्णपणे नाहीसे होतील. आणि ज्या लोकांना दम्याचा त्रास आहे त्या लोकांनी मित्रांनो 3 महिने तरी करायचाच आहे. कारण हा उपाय केल्यामुळे आपणाला असलेला दमा हा पूर्णपणे नाहीसा होतो. कारण मित्रांनो लसणामध्ये अँटीसेप्टिक, अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल यांसारखे गुणधर्म आढळतात, जे की मित्रांनो आपल्या फुफ्फुसामध्ये झालेले इन्फेक्शन कमी करतात आणि मित्रांनो आपलं फुफ्फुस हे स्वच्छ करतात. ज्यामुळे मित्रांनो हा उपाय केल्यामुळे आपण आपल्याला असलेला दमा यासारखे